वेतोबाची टीम या ठिकाणी दाखल झाली आहे. त्यांनाही विनंती करतो की आपण मंचावर थेट या. प्राजक्ता असेल, वळंजू असेल, आमचा निलेश गुरव असेल, छोटा आमचा बबड्या असेल. आणि आता या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असणारी टीम वेतोबा यांचं आम्ही स्वागत करतोय. सर्वप्रथम मला या मुलाचं कौतुक वाटतं, म्हणजे ज्यावेळी मी त्याला प्रकर्षानं ओळखत नव्हतो, पण कोकणशाहीच्या पहिल्या कार्यक्रमाला ज्याने स्वतः लीड केलं होतं तो विरेश वळंजू आहे. मैत्रीला जागून त्याने कार्यक्रम डिझाईन, सचिन वळंजू उपस्थित आहेत आणि त्याने तो लीड केला होता आणि आज स्टार बनून तो आलेला आहे. त्याबद्दल विशेष अभिमानाचं कौतुक वाटतंय. मी विनंती करतो साईनाथ यांना की त्याचा त्यांनी सन्मान करायचा आहे. यानंतर एक विशेष सन्मान होतोय, पण त्यासाठी मी साईनाथच्या आई यांना बोलवतोय मंचावर जरा, कारण तो माणूस खूप मोठा आहे आपल्या सगळ्यांपेक्षा, म्हणून मी तुम्हाला बोलवतोय. वेतोबा सिरियलमध्ये सगळ्यात मोठं कॅरेक्टर करणारा ठिग्या आरव आईर यांचा आईच्या हस्ते सन्मान होतोय. म्हणजे असं बघून त्याला कोणी अनेकांनी ओळखलं नसेल, पण तिथे फक्त तो उघडा असतो, लंगोटीवाला. लंगोटीला राष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून देण्यात त्याचा फार मोठा सहभाग आहे. धन्यवाद. यानंतर प्राजक्ता बाडी यांचा सन्मान करण्यासाठी मी एका प्रेक्षकातनं एका व्यक्तित्वाला बोलवतो, ज्यांची उद्योजक म्हणून वेगळी ओळख आहे. अविदादा, अवि सामंत, कृपया यायचं आहे. मालवणातला प्रतियश उद्योजक आणि ज्यानं स्वतःच्या कार्यकर्तृत्वानं स्वतःचा ब्रँड नेम तयार केला आहे, त्यांना विनंती करतोय की त्यांनी प्राजक्ता बाडी यांचा सन्मान करायचा आहे. यशस्वी उद्योजक, व्यावसायिक अशी त्यांची ओळख आहे. त्याचप्रमाणे आणखीन एक असा उद्योजक नाही आहे, पण पर्यटन क्षेत्रात त्या माणसाचा उल्लेख करणं फार गरजेचं आहे. कारण व्यावसायिक असतात, उद्योजक असतात. दाभोलकर पर्यटन क्षेत्रांची सगळी माहिती जवळजवळ 130 भाषांमध्ये त्यांनी कन्वर्ट केली आहे. त्या माणसाला विनंती करतोय की त्यांनी निलेश गुरव यांचा सन्मान करायचा. पर्यटन क्षेत्रासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातला पडद्यामागचा मोठा चेहरा, याचं नाव म्हणजे दाभोलकर यांना विनंती करतो की त्यांनी निलेश गुरव यांचा सन्मान करायचा आहे. निलेश पुढे, निलेश.